माऊली रामकृष्ण हरी. तर बघू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाणी दिसत असेल तिथं. तर इथं रोज पक्षी येतात बरं का माऊली. तर त्यांना पाणी ठेवत असते मी आणि भरपूर पक्षी येतात आणि पाणी पितात. तुम्ही पण तुमच्या बाजूला म्हणजे कुठं गॅलरीत नाही तर कुठं शेतामध्ये असं पाणी ठेवत जा पक्ष्यांसाठी. आणि पक्ष्याला पाणी पाजल्याला खरंच खूप मोठं पुण्य असतं. तर त्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी पाणी ठेवा, त्यांना दाणे पण टाका थोडे. आणि खरंच अशा पशुपक्ष्याची सेवा करत जा सगळ्यांनी. धन्यवाद सगळ्यांना. रामकृष्ण हरी.